मंडळी, हा आहे आपला कंदील आणि ही ग्रिलवरची लाइटिंग. फायनली या ग्रिलचं सगळं झालेलं आहे. एवढी मोठी बाल्टी दिली आहे ना आपण. याचा गुंता सोडवावा लागणार आहे पहिला, त्याच्यानंतर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज किती तारीख आहे? आज सॅटरडे आहे, म्हणजे मला वाटतं 23 तारीख आहे. ओके. आणि आज आपण आहे ना डेकोरेशन करणार आहे आपल्या ग्रिलमध्ये. ग्रिल पहिली साफ करायची आपल्याला, त्याच्यानंतर तिकडे लायटिंग लावायचे, कंदील लावायचं आहे. कारण हे ॲक्च्युली सगळं परवाच्या दिवशी व्हायला पाहिजे होतं, पण आपल्याला म्हणजे मला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे आपण आज करतो आहे. आज सुट्टी आहे, ऑफिसला पण सुट्टी आहे, 3 दिवस सुट्टी आहे. मस्त काय एकदम आराम आहे, सगळा निवांत आहे. तर आता सकाळचे वाजलेत 10:30. मी सकाळी उठून आम्ही बाहेर जाऊन सगळं ते सामान घेऊन आलो आहे मी पूजेचं वगैरे. तर आता आपण सुरू करूया. चला, पहिलं ना साफसफाईसाठी तुम्हाला दाखवतो एकदम. पहिली आता मोठा टास्क आहे की आपल्याला इकडे जायचं आहे. पण आता आलेलो इकडे आणि बघा कसं कुठे ठेवायचं आहे हे सगळं. सुकाची वाट बघायला लागणार आपल्याला. याचा गुंता सोडवावा लागणार आहे पहिला, त्याच्यानंतर मग हे आपण लावणार डायरेक्ट त्याच्यावर ग्रिलवर. ग्रिल वगैरे सगळे आता पुसून वगैरे झालेली आहे. आता ते सुकायला पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला आपण कंदील आणि लाईट लावणार आहे. कसरत होते, जबरदस्त कसरत होते. आता बघा ना पुढे काय होतं आहे. बाहेर तिकडे मोबाईल बघते आणि पंथीसोबत खेळते, दिवे लावते. ही जी वायर आहे ना ती आता आपण सोडवून झालेली आहे. आता ही वायर आपल्याला पुन्हा तिकडे टाय करायची आहे ना. ठीक आहे. आणि आपल्याला मदत करणार आहे बाय. मदत करशील ना हे टाय लावायला? ठीक आहे. पप्पा काय बनतोय? ही आता ही लाईट आहे ना, ही लाईट आपल्याला ग्रिलवर बांधायची आहे. ते बांधतो मम्मा. तेव्हा मी काय करते? पप्पा तो ब्लॉग बनवते. पप्पा सरळ बस ब्लॉग मध्ये. अरे हाईट जास्त आहे. हा ठीक आहे. बार कसरत आहे यार, याच्यात जागा कमी आहे. आता फायनली आपली जी रोड लाईट आहे ही लावून झालेली आहे, LED लाईट. बघा इकडे ना गडबड अशी झाली ना की थोडी कमी पडते लाईट. आता बघूया काय होणार आहे. तर कनेक्शन आहे ना माझ्या हातात आहे. आणि एक सेकंड, नाही. आणि हे आपल्याला आता इकडनं एक्सटेन्शनपर्यंत कसं आणायचं आहे तो आता जुगाड काहीतरी करावा लागणार आपल्याला.
आणि आपला कंदील लागून झालेला आहे आणि हे आपलं एक्सटेन्शन इकडे ठेवलेलं आहे. आता गडबड काय झाली आहे माहिती आहे, आता हे एक्सटेन्शन इकडे आहे, ठीक आहे, ही टोपी इकडे आहे आणि याची लाईटची टोपी इकडे आहे आणि अपर्णा तिकडनं माझ्याकडे बघते आहे की आता हे एक्सटेन्शन लावायचं कसं आहे. आणि आपला कंदील वगैरे सगळा लागून झालेला आहे, बल्ब पण लावला आहे आतमध्ये. आता मी तोच विचार करतो आहे की आता हे कसं काय आता एक्सटेन्शन लावू. ओके, तर मी हा असा जुगाड केलेला आहे. एक्सटेन्शन बॉक्स जो आहे ना तो मी असं इकडनं घेतलेला आहे. तर ही वायर आपली इकडे अशी जाणार आहे आणि ही मी इकडनं अशी घेऊन अपर्णाच्या PCच्या मागून गेलेली आहे ती. आणि हे इकडे असं लावलं आहे, हे इकडे असं लावलं आहे आणि हा आपला कंदील जो आहे हा सुरू झालेला आहे. आणि आता वाजले किती वाजले 12, म्हणजे जवळजवळ 2 तास लागले, नाही 1.5 तास लागला आम्हाला. आणि गडबड अशी झाली ना की मला इकडे हे माझ्या हाताने ॲक्च्युली इथली झालर निघाली आहे, तर ती आता मी लावतो आहे पूर्ण स्टॅपल करून. कसं वाटतं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वर्षभराची कसरत झालेली आहे आज. फायनली या ग्रिलचं सगळं झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहे दरवाजाचं तोरण बांधायला. जबरदस्त कसरत आहे बाबा. कसं वाटतंय हे आता संध्याकाळी अजून मस्त वाटणार. मंडळी, हा आहे आपला कंदील आणि ही ग्रिलवरची लाईटिंग. साधंच आहे, साधं सरळ सोपं. आपल्याला जास्त हे नाही आवडत, काय बोलतात त्याला, मॉडर्न टाईप नाही आवडत. मित्रांनो, सर्वांना हॅपी दिवाळी. आणि हा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.